नमस्कार, सिद्धीज किचन मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे। आता घावणे मी या अगोदर बरेच प्रकार दाखवलेले आहेत। आता उन्हाळा किती वाढलेला आहे हे तुम्हाला माहीतच आहे। ह्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला थंडावा देतात ते नाचणी। नाचणीमध्ये भरपूर कॅल्शियम आहे, आयर्न आहे, म्हणून आज मी तुम्हाला नाचणीचे जाळीदार घावणे तुम्हाला बनवायला शिकवणार आहे। तर हे जाळीदार घावणे कसे बनवायचे ते आपण पाहू। हेल्दी असे नाचणीचे घावणे बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी भरून नाचणीचे पीठ घेतले आहे। हे रेग्युलर आपल्या घरात जे आणतो ना भाकरीसाठी तेच हे पीठ आहे। हे नेहमीच माझ्याकडे असतं। पाऊण वाटी मी तांदळाचं पीठ घेतलंय। हे पीठ मी माझ्या घरी घरघंटी असल्यामुळे तांदूळ दळून त्याचं पीठ तयार केलंय। आता हे आपल्याला भिजत ठेवायचं आहे। इथे मी एक भांड घेतला आहे, त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घेतलं। त्यात नाचणीचं पीठ, तांदळाचं पीठ आणि 1 चमचा मीठ घालून मिक्स करून एकदम व्यवस्थित एकही गुठळी न होता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। ह्याची जी कन्सिस्टन्सी आहे म्हणजे त्याचा जो थिकनेस आहे तो आपण ठरवायचा आहे। तुम्हाला किती जाड पाहिजे, पातळ पाहिजे त्याप्रमाणे। हे पहा आता चांगलं मिक्स झालंय। गुठळी न होता बाजूला मी भिड्याचा तवा गरम करत ठेवलाय। तुम्ही नॉनस्टिक वर देखील करू शकता, पण मला भिड्याच्या तव्यावरचे घावणे आवडतात आणि चवीला पण ते खूपच छान लागतात, म्हणून मी नेहमी भिड्याच्या तव्यावरच घावणे बनवते। हे पहा एवढं पातळ आपलं पीठ पाहिजे। तुम्ही एखादा घावणा पाहिजे तर घालून बघा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की किती आपलं जाडसर किंवा पातळ पीठ पाहिजे ते। आता सध्या मी एवढ्या प्रमाणासाठी 1.5 ग्लास पाणी वापरलंय। भिड्याचा तवा आता माझा चांगला गरम झालाय। हे पहा असा हात वर पकडल्यानंतर वाफ येते। ह्याला मी तेल लावून ठेवलं होतं काढण्यासाठी, म्हणजे सारखेच आमच्याकडे घावणे सुरूच असतात। आता ब्रशने सगळीकडून असं तेल लावून घेऊ। आता हे जे आपण बॅटर बनवून घेतलं आहे ना ते पुन्हा एकदा वर खाली करायचं। प्रत्येक वेळी जेव्हा आपण घावणे बनवणार आहोत ना तेव्हा अशाच प्रकारे ते वर खाली करून घ्यायचं, नाहीतर पीठ जे आहे तांदळाचं म्हणा नाचणीचं म्हणा खाली बसतं आणि मग वर पाणी राहतं आणि घावणे आपले चिकट होतात। म्हणून प्रत्येक वेळी लक्षात ठेवायचं, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं। आता मी ह्या पेल्याने घालते, गॅस मोठा करते, तवा चांगला तापलेला हवा तरच घावण्याना आपल्या जाळी चांगली पडते। अशा प्रकारे हे पीठ थोडंसं वरून घालायचं, म्हणजे घावण्याना जाळी एकदम छान पडते। हे पहा गॅस मिडियम केलाय मी आणि ह्याच्यावर झाकण ठेवून फक्त जरासा वेळ थांबायचं। आपण झाकण ठेवल्यावर त्याला वरून पण वाफ मिळते, म्हणजे वरून पण शिजतो चांगला। बरीच जण जेव्हा अशा प्रकारे झाकण ठेवून घावणे करतात ना तेव्हा घावणे पलटत नाही, पण आमच्या घरी घावणे दोन्ही साईडने भाजलेले आवडतात, म्हणून मी पलटूनच नेहमी घावणे बनवते। आता हा एका साईडने झालाय, तुम्हाला दिसत असेल अशा प्रकारे झाला पाहिजे तो। आता एकदा त्याचे कडा जे आहेत ना, कधी पण घावणे काढताना कडा अशा त्याची सोडून घ्यायच्या, म्हणजे कुठून पण चिकटण्याची शक्यता नसते। आता इकडनं त्याला आपण पलटून घेऊ। आपला हा घावणा बघा किती त्याला मस्त एकदम जाळी पडली आहे। ह्या घावण्याला दिसत असेल तुम्हाला किती छान जाळी पडली आहे, ती अशी त्याला जाळी पडली पाहिजे। त्यासाठी भिड्याचा तवा किंवा नॉनस्टिक म्हणा तो चांगला एकदम तापलेला हवा। आता हा घावणा आपल्या दुसऱ्या साईडने सुद्धा भाजलेला आहे आणि हे घावणे एका प्लेटवर काढून घेऊ। हे पहा तुम्हाला मी जवळून दाखवते, बघा कशी मस्त त्याला जाळी आली आहे। अजून एक मी तुम्हाला घावणा काढून दाखवते। गॅस मोठा करायचा, अगदी थोडंसं तेल घ्यायचं आणि पूर्ण आपल्या भिड्याच्या तव्याला लावून घ्यायचं। प्रत्येक वेळी घावणा घालताना गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे जाळी एकदम छान पडते। आता हे पुन्हा बॅटर मिक्स करून घ्यायचं। प्रत्येक वेळी बॅटर असं त्याला वर खाली करून घ्यायचं। हे पहा अशा प्रकारे आता हे घावणा आपण काढूयात। पहा कशी मस्त अशी जाळी पडली आहे ती। पुन्हा आता ह्याला झाकून ठेवू आणि गॅस मीडियमवर करूया। हे पहा लगेचच झाला। एकदा आपला भिड्याचा तवा तापला ना की घावणे निघायला वेळ लागत नाही, पटापट एकदम घावणे तयार होतात। असं मस्त उचलला जातो, अजिबात कुठेही चिकटत नाही। पहा सुंदर झालाय एकदम तो, आणि अगदी पातळ आपण घावणे काढले तरी पण बघा जरा सुद्धा चिकट नाही की काही नाही।
एकदम परफेक्ट घावणे तयार होतात। ह्याप्रमाणे आता इथे मी घावणे काढायला घरचीच पिठं वापरली आहे। माझ्याकडे घरघंटी असल्यामुळे मी सगळी पिठं घरीच दळते। जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मार्केटचं देखील पीठ वापरून करू शकता। हा पहा कसा मस्त असा एकदम घावणा आपला तयार आहे, अगदी परफेक्ट, म्हणजे माझा हात देखील खाली दिसतोय, इतका असा पातळ हा घावणा आहे। आता फोल्ड करताना हा असा फोल्ड करून आणि मग असा फोल्ड करायचा, म्हणजे घावणा बघा किती दिसायला सुंदर दिसतो। हे पहा आणि किती परफेक्ट झालाय। तुम्ही हे घावणे भाजी किंवा आमटी सोबत सर्व करू शकता। तर तुम्ही सुद्धा अशीच रेसिपी घरी जरूर ट्राय करून पहा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा। तसेच जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनवरती क्लिक करा। लवकरच भेटू अशा छान छान रेसिपीज बरोबर।